मधल्या काळात आदित्य ठाकरे यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवडणूक लढण्याचं आव्हान दिलं आणि माझ्यासमोर उभं राहून दाखवा आणि मग तुम्हाला कळेल मी काय करतो आणि मी कशा पद्धतीने तुम्हाला पाडतो, असं थेट आव्हान त्यांनी मुख्यमंत्री राज्याचे जे एकनाथ शिंदे आहेत त्यांना केलं आणि ह्यावरती चांगल्याच प्रतिक्रिया उमटलेल्या आपल्याला पाहायला भेटल्या. शिंदे गटानं जोरदार हमला जो आहे तो आदित्य ठाकरेंवरती केला. त्यात नरेश पावसकर जे आहेत त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं की खरं तर आदित्य ठाकरे यांच्या वरळी मतदारसंघातून दोन नगरसेवकांनी नुकतंच शिंदे गटात प्रवेश केला आणि ह्यावरती जेव्हा त्यांना विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणतात आम्हाला काहीच फरक नाही पडत. आणि ह्याच वक्तव्याचं हसू येत आहे की ह्यांना अजूनही फरक पडत नाही आहे. जर तुमच्यामध्ये एवढंच कर्तृत्व होतं तर मग तुम्ही ज्या भागातून राहता त्या भागातून का निवडणूक लढवली नाही, तुम्ही तिकडनं वरळीत का गेला, सेफ मतदारसंघ त्यावेळेला का निवडला, असे अनेक प्रश्न जे आहेत ते किरण पावसकर यांनी उपस्थित केलेले. त्यात पुढे म्हटलेलं देखील आहे की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि ह्या मंत्र्यांकडंच हे सरकार असंवैधानिक असल्याचं एकीकडे टी व्हीवरती येऊन बडबड करतात पण काही कामं असेल ती तेव्हा ह्यांच्याकडेच जाऊन कामं करतात, अशा ज्या प्रतिक्रिया आहेत त्या त्यांनी व्यक्त केल्या. वर मधल्या काळात आदित्य ठाकरे यांनी हे जेव्हा वक्तव्य केलं त्यावेळेला संजय गायकवाड जे शिंदे गटाचे आमदार आहेत त्यांनी म्हटलं की आदित्य ठाकरे यांनी अवकाशात राहून बोलावं, असले जहरी टीका जी आहे ती त्यांनी केली. ही जी सगळी मंडळी आहे ती मधल्या काळात जोपर्यंत ठाकरेंचं सरकार राज्यात होतं किंवा त्याच्यापूर्वी ठाकरेंच्या विरुद्ध एक चकार शब्द काढताना सुद्धा 10 वेळा विचार करायचे, पण आता हीच लोक ठाकरेंवरती तोंडसुख घेताना आपल्याला पाहायला भेटत आहे. शिवसेनेमध्ये नेमकं असं काय झालं होतं की एवढा जो त्यांच्यामध्ये आतमध्ये जो काही जो विस्तव आहे तो विज तो पेटत होता आणि या सगळ्यानंतरनं जे बंडाळी झाली त्यानंतरनं ही सगळी लोकं आक्रमकपणे ठाकरेंच्या विरोधात बोलायला लागली. एवढं असं काय झालं होतं की ह्या टोकाला येऊन हे सगळं पोचले हे खरं तर समजून घेतलं पाहिजे. पण असो, आदित्य ठाकरे यांनी जे काही आव्हान केलं त्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आजतागायत कुठलंही उत्तर दिलेलं नाही आहे आणि उत्तर न देणं हे सुद्धा एक उत्तरच असतं असं म्हटलं जातं. त्यामुळं आता या राजकीय चर्चा राजकीय हेवे दावे कायमस्वरूपी चालूच राहणार. तुर्तास आपण इथेच थांबूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही लाईक करून शेअर करून नक्की सांगू शकता. चॅनल नवीन असं चॅनल प्लीज सबस्क्राईब करायचे बघू शकता. या चॅनलच्या मध्ये खूप चांगले चांगले व्हिडिओ प्रामाणिकपणे प्रयत्न असतो. त्यामुळे तुमचा सपोर्ट आणि सबस्क्रिप्शन दोन्ही असू द्या मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.